जता भी आप आदिवासी ही पाई आके सपोर्ट काम हूँ हमें आप सरपंच निवडी तहा आपा गाव में विकास जोवे करते निवडी तहा ते विकास नव्हतो ते आपो सरपंच में 2024 में चुनाव सरपंच ते आपा सरपंच आज निवडा तारीख आपा गाव में विकास जोवे करते आज भी आमा गाव विकास काय ना होत रही एक तो रस्ता ना एक ते पाइपलाइन ना काम ही सुविधा विकिन सुविधा होत रही जी त्या को ताही वीडियो बनव ते आपा आदिवासी ही पाई आके सपोर्ट का हूँ आखो सपोर्ट का जास्ती जास्ती लाइक शेअर का आना आपा आमदार खासदार आदिवासी होय तोडदा आमदार राजेश पाडवी होय आणि गोवाल पाडवी आपा खासदार होय आणि या कोता ज्या जाग जापासून जो व्हिडिओ रस्ता त्या बी कोयता आपणार होय कोयतून आपता किती वार रस्तो मुजरो कॅन्सल जा मागम वे